नमस्कार मंडळी, मी मिताली भास्कर भाबल आणि ही माझी आई भारती भास्कर भाबल आदिपोटोबा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो। आज आमची आई दाखवणार आहे कोकणातील पारंपरिक रेसिपी शेवग्याची पाल्याची भाजी म्हणजे शेगलाची भाजी। चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य। एक जुडी शेवग्याचा पाला, बारीक चिरलेले 2 कांदे, उभ्या चिरलेल्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं, खोबरेल तेल, चवीनुसार मीठ, कोकणातील शेवग्याचा पाला कापण्याची पद्धत। आता आपण गॅस चालू करून घेऊ। त्यावर कढई ठेवूया। आता त्यामध्ये शेगलाची भाजी घालूया। आता कांदा आणि मिरची घालूया एकत्रच। आता चवीनुसार मीठ घालूया। थोडंसं पाणी घालूया। आता भाजी मिक्स करून घेऊया। भाजी आता मिक्स करून झाली आहे। आता त्यावर आपण झाकण ठेवूया आणि भाजी शिजू देऊ। आता वाफ धरली आहे। आता आपण झाकण काढूया आणि भाजी एकदा परत मिक्स करून घेऊया। भाजी आता चांगली आपण मिक्स करून घेतली आहे। त्यातलं पाणी आटवून घेऊया। झाकण न ठेवता भाजी शिजू दे। आता भाजी मस्तपैकी शिजली आहे। आता त्याच्यावर थोडंसं आपण किंचितसं खायचं खोबरेल तेल घालून घेऊ आणि भाजी मिक्स करूया। आता भाजी तयार झाली आहे। आता त्यात शेवटी आपण आता ओलं खोबरं टाकून घेऊया।
आणि आता भाजी मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तयार आहे आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी. तर काय मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला आमची आजची रेसिपी? आमची आजची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.